मित्रांनो, तुम्हाला जर का तुमचं पॅन कार्ड अपडेट करायचं असेल, त्याच्यात तुम्हाला तुमचा फोटो अपडेट करायचा आहे, तुमचं नाव अपडेट करायचं आहे, सिग्नेचर अपडेट करायची आहे, मोबाईल नंबर, ईमेल आय डी, त्याच्यावरचा पत्ता किंवा तुमचं पॅन कार्ड खराब झालेलं आहे ते तुम्हाला नवीन पोस्टाने मागवायचं आहे, अशी संपूर्ण कामे तुम्ही मोबाईलमधूनच करू शकता। फक्त हा 10 ते 12 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच तुमचं सर्व पॅन कार्ड अपडेट करू शकता। किंवा तुम्हाला हे जी सर्व बाबी मी सांगितल्या याच्यातून तुम्हाला एक काम करायचं असेल ते सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मोबाईलमधूनच करू शकता। तसेच एखादी मुलगी असेल, तिचं लग्न झालं असेल, त्यानंतर तिचं नाव तुम्हाला अपडेट करायचं आहे मॅरेजनंतर, ते सुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही करू शकता। त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा। चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुम्हाला सर्व प्रकारचे ऑनलाईन काम आणि सर्व प्रकारचे भरती फॉर्म मोबाईलमधून कसे भरायचे ते शिकवत असतो। मी अविनाश तिरमले, काही टाईमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया। तर या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही येथे येऊ शकता। किंवा गुगलमध्ये ऑनलाईन सर्व्हिसेस .nsdl.com असं तुम्ही सर्च करायचं आहे, या वेबसाईटवरती तुम्ही येऊन जाणार आहात। तर येथे मी तुम्हाला जी माहिती भरायला सांगेल तीच तुम्ही भरायची आहे, अदर माहिती तुम्ही भरायची नाही आहे, लक्षात ठेवा। तर येथे ॲप्लिकेशन टाईपमध्ये चेंज ऑर करेक्शन इन एक्झिस्टिंग पॅन कार्ड हा ऑप्शन तुम्ही निवडायचा आहे। येथे कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल तुम्ही सिलेक्ट करायचं आहे। टायटलमध्ये तुम्ही जर का पुरुष किंवा मुलगा असेल तर स्त्री सिलेक्ट करा। स्मिथमध्ये एखादी लेडीज असेल, तिचं लग्न झालं असेल तर ते स्मिथ सिलेक्ट करू शकता, आणि एखादी मुलगी असेल, तिचं लग्न झालेलं नसेल तर ती कुमारी येथे सिलेक्ट करू शकते। तर मी येथे तुम्ही तुमच्या पद्धतीने टायटल सिलेक्ट करून घ्या। आता ज्यांना त्यांच्या नावामध्ये मिस्टेक असेल किंवा त्यांचं नाव अपडेट करायचं आहे, त्यांच्यासाठी त्यांनी नीट ऐकायचं आहे, किंवा एखादी लेडीज असेल, तिचं लग्न झालेलं असेल, तिला तिच्या लग्न झाल्यानंतर तिचं नाव अपडेट करायचं असेल, दोघी परिस्थिती आहे का? येथे तुम्ही जर का मुलगा असाल किंवा मुलगी असाल, तुम्हाला फक्त तुमच्या नावात करेक्शन करायचं आहे, आणि एखादी लेडीज असेल, तिचं लग्न झाले असेल, तिला तिच्या पतीचं नाव तिच्या मागे लावायचं असेल, तर दोघांसाठी सेम प्रोसेस आहे। यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वदाधी तुमच्या आधार कार्डवरती ते नाव तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे। जे नाव तुम्हाला पॅन कार्डवरती पाहिजे आहे ते नाव तुम्हाला सर्वदाधी आधार कार्डवरती आणावं लागेल, त्यानंतरच तुम्ही हे प्रोसेस करू शकता। मी येथे सपोज करतो तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे ते अपडेट केलेलं आहे, जे पॅन कार्डवरती तुम्हाला नाव पाहिजे आहे ते तुम्ही आधार कार्डवरती टाकलेलं आहे, लक्षात ठेवा, ही प्रोसेस आहे, लक्षात ठेवा। त्यानंतर येथे तुम्हाला तुमचं सरनेम टाकायचं आहे, तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, तुमचं मिडल नेम टाकायचं आहे। त्यानंतर येथे ज्यांना जन्मतारीख अपडेट करायची आहे त्यांनासुद्धा सेम आहे, तुम्हाला तुमची जन्मतारीख आधी आधार कार्डवरती अपडेट करावी लागेल, त्यानंतरच तुम्ही पॅन कार्डवरती तिला अपडेट करू शकता। तर येथेसुद्धा मी सपोज करतो जर का तुम्हाला तुमची जन्मतारीख अपडेट करायची असेल तर ती जन्मतारीख तुम्हाला येथे टाकायची, आणि जर का अपडेट करायची नसेल आणि जी आहे ती तुम्ही येथे टाकू शकता। त्यानंतर आता ज्यांना ईमेल आय डी आणि मोबाईल नंबर पॅन कार्डवरती अपडेट करायचा असेल तो सुद्धा तुम्हाला आधी आधार कार्डला लिंक करावा लागेल मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी, त्यानंतरच तुम्ही येथे पॅन कार्डवरती त्याला अपडेट करू शकता, लक्षात ठेवा। तो ईमेल आय डी मोबाईल नंबर तुम्ही येथे टाकायचा आहे। येथे तुम्ही वेदर सिटीजन ऑफ इंडिया एस करायचं आहे। तुमचा जो पॅन कार्ड नंबर आहे तो तुम्हाला न चुकता येथे टाकायचा आहे, येथे टिकमार्क करायची आहे, हा कॅपचा कोड टाकायचा आहे, सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे। आता तुम्हाला येथे टोकन नंबर मिळणार आहे, तो लिहून घ्यायचा आहे फ्युचरसाठी, त्यानंतर कंटिन्यू विथ पॅन ॲप्लिकेशन फॉर्म याच्यावर क्लिक करा। आता येथे मी तुम्हाला परत सांगतो, जी माहिती मी तुम्हाला भरायला सांगेल तीच तुम्ही भरायची आहे। येथे 2 नंबरचा पर्याय तुम्हाला दिसतो आहे, हा तुम्हाला निवडायचा आहे, 2 नंबरचा पर्याय, लक्षात ठेवा। आणि याच्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, अदरवाईज तुम्ही जी प्रोसेस आहे ती करू शकत नाही, लक्षात ठेवा। त्यानंतर खाली जायचं आहे। आता येथे तुमच्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचे आहेत, त्यानंतर नेम ॲज पर आधार म्हणजेच तुमचं जे नाव आहे ते आधार कार्डप्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे। ज्यांना पॅन कार्डवरच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांच्या पतीचं नाव त्यांना लावायचं आहे, अशा दोघी व्यक्तींना त्यांचं जे नाव आहे ते आधार कार्डवरती आधी अपडेट करावं लागेल, परत एकदा सांगतो आहे, त्यानंतरच तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे। तर मी पुन्हा सपोज करतो की तुम्ही तुमचं जे नाव आहे तर ते आधार कार्डवरती अपडेट केलेलं आहे, ते नाव तुम्हाला येथे टाकायचं आहे, त्यानंतर खाली जायचं आहे। आता येथे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर परत खाली जायचं आहे।
आता तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, याच्यात तुमच्या वडिलांचं सरनेम, त्यानंतर फर्स्ट नेम, मिडल नेम, परत येथे मदर नेम ऑप्शनल आहे, येथे नेक्स्ट बटणावर क्लिक करायचं आहे. आता तुमचा ॲड्रेस तुम्हाला येथे फिल करायचा आहे. ॲड्रेसमध्ये तुम्हाला रेसिडन्सच सिलेक्ट करायचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर ज्यांना त्यांच्या पॅन कार्डवरचा ॲड्रेस अपडेट करायचा असेल त्यांनासुद्धा आधी त्यांच्या आधार कार्डवरती ॲड्रेस अपडेट करावा लागेल, त्यानंतरच पॅन कार्डवरती अपडेट होत असतो. तर मी सपोज करतो पुन्हा तुम्ही तुमच्या आधार कार्डवरती ॲड्रेस हा अपडेट केलेला आहे आणि जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्याच्यात तुमचा जर का फ्लॅट नंबर असेल तुम्हाला माहिती तो टाकू शकता, अदरवाईज तुम्ही येथे 0 टाकायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ विलेजमध्ये तुमच्या गावाचं नाव, येथे पोस्ट ऑफिस टाकायचं आहे. आणि तुमचं गावच जर का पोस्ट ऑफिस असेल तर गावाच्या आधी पोस्ट तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका टाका, डिस्ट्रिक्ट टाका, कंट्री नेम निवडा, त्यानंतर राज्य निवडा, पिनकोड टाकायचा आहे, परत खाली जायचं आहे. आता येथे तुम्हाला कंट्री कोड निवडायचा आहे, एरिया कोड, एसटीडी कोड माहिती असेल टाकायचा आहे किंवा तो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालणार आहे, परत खाली जायचं आहे आणि येथे नेक्स्ट बटणावर क्लिक करायचं आहे. आता येथे वरती बघा सेव्ह ड्राफ्ट नावाचा तुम्हाला पर्याय दिसेल, याच्यावर तुम्ही क्लिक करून तुमची जी माहिती आहे ती सेव्ह ड्राफ्टमध्ये सेव्ह करून घ्यायची. त्यानंतर येथे आता आय डी प्रूफ म्हणून तुम्हाला आधार कार्ड येथे सिलेक्ट करायचं आहे, त्यासाठी सर्च बारमध्ये AS सिलेक्ट करा. ॲड्रेस प्रूफ म्हणूनसुद्धा आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे. डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणूनसुद्धा तुम्हाला आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे. आणि पॅन कार्ड प्रूफमध्ये तुमच्याकडे तुमच्या पॅन कार्डचं झेरॉक्स असेल किंवा ओरिजिनल पॅन कार्ड असेल किंवा त्याचं पोस्टाने येतं तेव्हा तिथे अलॉटमेंट लेटर असतं ते जर असेल तर ते तुम्ही येथे अपलोड करू शकता. आणि जर का फक्त पॅन कार्ड नंबर असेल तर तुम्ही येथे नो डॉक्युमेंट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या परिस्थितीत येथे पॅन कार्ड नाही आहे तर मी नो डॉक्युमेंट येथे सिलेक्ट करतो आहे. परंतु तुमच्याकडे जर का पॅन कार्ड कॉपी असेल किंवा अलॉटमेंट लेटर असेल तर ते तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता, ते तुम्हाला पुढे अपलोड करावं लागेल. त्यानंतर येथे तुम्हाला हिमसेल्फ सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर किती डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय येथे, तर येथे बघा किती डॉक्युमेंट आहेत, 1, 2, 3, 4. तर येथे आपल्याला एकूण 4 डॉक्युमेंट्स आहेत आणि प्रूफ ऑफ पॅनमध्ये मी नो डॉक्युमेंट दिलेलं आहे, याचाच अर्थ एकूण 3 डॉक्युमेंट्स इथे आहेत. तर येथे तुम्हाला 3 मेन्शन करायचं आहे. प्लेसमध्ये तुमचा तालुका किंवा डिस्ट्रिक्ट तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आता येथे फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची साईज दिलेली आहे 50 KB, सिग्नेचरची साईज दिलेली आहे 50 KB. तर फोटो कसा अपलोड करायचा स्क्रीनवरती पाहू शकता. हे प्ले स्टोरवरून ॲप डाउनलोड करायचं आहे. ओपन बटणावर क्लिक करा. येथे चूज फाईलवरती क्लिक करा. तुमच्या गॅलरीमध्ये जिथेही फोटो असेल तर तुम्हाला आधी तुमचा फोटो आणि सिग्नेचर मोबाईलमध्ये काढून घ्यायचा आहे, त्याला क्रॉप करून घ्यायचा आहे. या ॲपमध्ये चूज फाईलवरती क्लिक करून गॅलरीमधून हा फोटो सिलेक्ट करून घ्या. येथे तुम्हाला बाजूला KB आणि MBचं ऑप्शन दिसेल, येथे KB सिलेक्ट करून घ्या. येथे 50 KB टाका, कंप्रेसवरती क्लिक करा. तुमचा फोटोग्राफ सिग्नेचर तुम्ही 50 KB कंप्रेस करून घ्या. त्यानंतर येथे प्लसचं आयकॉन दिसतं आहे तुम्हाला, याच्यावर क्लिक करा. फाईलवरती क्लिक करा. तुमच्या गॅलरीमध्ये जिथेही तुमचा फोटोग्राफ तुम्ही ठेवलेला असेल तो तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट झाल्यानंतर येथे अपलोड नावाचा तुम्हाला बटन दिसतं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. गॅलरीमधून सिग्नेचर सिलेक्ट करून घ्या. खाली अपलोड नावाचं बटन दिसतं आहे, त्याच्यावर क्लिक करा. तुमचा फोटो अपलोड होऊन जाणार आहे. आता डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी येथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा. एकूण आपल्याला 3 वेळा आधार कार्ड अपडेट अपलोड करायचं आहे. येथे आधार कार्ड PDF फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे, लक्षात ठेवा. तुमच्या आधार कार्डचा फोटो काढून घ्या मोबाईलमध्ये, त्याला क्रॉप करून घ्या. गुगलमध्ये यायचं आहे, येथे JPEG to PDF असं सर्च करायचं आहे. येथे तुम्हाला ही वेबसाईट दिसणार आहे, याच्यावर क्लिक करा. येथे तुमचा जो आधार कार्डचा फोटो आहे तो अपलोड करून घ्या. तो PDF फॉर्मॅटमध्ये येथे कन्वर्ट होणार आहे आणि त्याची साईज 300 KB असायला पाहिजे, लक्षात ठेवा. त्याचसाठी जेथे तुम्ही फोटो आणि सिग्नेचर कंप्रेस केली तेथे तुमचा जो आधार कार्डचा फोटो आहे तो 300 KB तुम्ही आधी कंप्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर या वेबसाईटवरती येऊन PDF त्याला कन्वर्ट करून घ्यायचा आहे, डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून ज्या पद्धतीने फोटो अपलोड केलेले त्याच पद्धतीने येथे तुम्हाला तिघी ठिकाणी आधी आधार कार्ड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला अपलोड नावाचं बटन दिसतं आहे, याच्यावर क्लिक करून डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून घ्यायचं आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतर सबमिट बटणावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटणावर क्लिक केल्यानंतर येथे पाहू शकता इंटर आधार फर्स्ट 8 डिजिट. तर येथे
आता तुमचे आधार कार्डचे पुढचे 8 अंक तुम्हाला टाकायचे आहेत. आधी आपण शेवटचे 4 टाकले होते, आता पुढचे 8 अंक तुम्हाला टाकायचे आहेत, न चुकता टाकायचे आहेत. त्यानंतर सर्व माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. तुमच्या आधार कार्डप्रमाणे तुमच्या पॅन या ते फॉर्ममध्ये जी डिटेल भरलेली आहे ती आहे का एकदा चेक करून घ्या. त्यानंतर खाली जायचं आहे. येथे खाली आल्यावर जर काही चुकीचं वाटत असेल एडिट बटणावर क्लिक करून तुम्ही एडिट करू शकता, आणि जर का सर्व माहिती बरोबर असेल तर प्रोसीड बटणावरती क्लिक करा. त्यानंतर येथे ऑनलाईन पेमेंट थ्रू बिल डेस्क याच्यावर क्लिक करा. येथे आता आपल्याला पेमेंट करायची आहे, येथे तुम्ही प्रोसीड टू पेमेंट याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे पे कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्ही UPI ने QR कोडने पेमेंट करू शकता किंवा तुम्ही डेबिट कार्डने सुद्धा करू शकता. तर मी इथे QR कोडचा वापर करतो आहे. तर इथे तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने पेमेंट करून घ्यायची. तर मी इथे पेमेंट सक्सेसफुली केलेली आहे. तर इथे तुम्हाला वेटिंग असा पर्याय देण्यात येईल. तर तुम्हाला इथे 1 मिनिट वेट करायचं आहे. तुम्ही ॲटोमॅटिकली NSDL ची या वेबसाईटवरती अशा पद्धतीने रिडायरेक्ट होणार आहात. येथे पेमेंट सक्सेसफुल झालेले आहे. खाली जायचं आहे, येथे कन्फर्म बटणावर क्लिक करायचं आहे. परत येथे आता ऑथेंटिकेशन आपल्याला करावं लागणार आहे. याच्यासाठी येथे टिक मार्क करायची आहे आणि ऑथेंटिकेट बटणावर क्लिक करायचं आहे. तुम्ही जर का माहिती बरोबर भरलेली असेल तर अशा पद्धतीने तुमचं ऑथेंटिकेशन सक्सेसफुल होणार आहे. येथे आता OTP ऑथेंटिकेशन आपल्याला पूर्ण करायचं आहे. जर का तुमची माहिती कुठेतरी चुकली असेल तर तुम्हाला एरर दाखवला जाईल की तुम्ही काहीतरी मिस्टेक केलेली आहे. तर येथे घाबरायचं काम नाही आहे. तुमच्या खात्यामध्ये तुमचे जे कट झालेले पैसे आहेत पुढील 7 दिवसात येऊन जातील. तुम्ही नवीन फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि फॉर्म नवीन भरताना तुम्ही मिस्टेक करायची नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे जर का तुम्ही इथपर्यंत पोहोचले असाल तर OTP ऑथेंटिकेशनवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती OTP गेला असेल तो टाकायचा आहे. सबमिट बटणावर क्लिक करायचं आहे. जर का OTP गेलेला नसेल तर तुम्ही रिजनरेट OTP बटणावर क्लिक करून नवीन OTP पाठवू शकता. आता येथे परत कंटिन्यू विथ E-sign याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे टिकमार्क करायची आहे. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. सेंड OTP बटणावर क्लिक करायचं आहे. आता परत तुमच्या आधार कार्डवरती जो OTP आलेला असेल, जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP आला असेल तो येथे टाकायचा आहे. व्हेरीफाय OTP याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपलं OTP व्हेरिफिकेशन ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झालेलं आहे. येथे तुम्हाला PDF डाउनलोड करायची आहे. याच्यासाठी पासवर्ड मागितला जाईल. तर इथे तुमची जी जन्मतारीख आहे तो पासवर्ड आहे. तर तुमची जन्मतारीख टाकून ओके बटणावर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीची ही PDF असणार आहे. येथे वरती तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबर दिसणार आहे. त्याचा वापर करून तुम्ही तुमचं पॅन कार्डचं जे स्टेटस आहे तर ते चेक करू शकता. ही PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. पॅन कार्ड स्टेटस मोबाईलमध्ये कसं चेक करता याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळून जाईल. आणि एवढी सर्व प्रोसेस झाल्यानंतर तुमचं जे पॅन कार्ड आहे पुढील 7 ते 15 दिवसाच्या आत पोस्टाने तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती येऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं पॅन कार्ड मोबाईलमधूनच अपडेट करू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला मी समजून सांगितली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही रिपीट एकदा पाहू शकता जर का काही समजत नसेल तर. अशी मी तुम्हाला काही शंका राहू दिलेली नाही की तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तरी काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ खूप कामाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.